नमस्कार, सुप्रियाज किचनमध्ये आज मी तुम्हाला दाखवणार आहे अगदी झटपट असं ब्रेकफास्टसाठी फ्रेश क्रीम सँडविच। त्यासाठी इथे मी भाज्या घेतल्यात ज्या आपल्या घरात असतात त्या कांदा, काकडी, टोमॅटो आणि कॅप्सिकम हे छोटे छोटे क्यूब्स करून घेतलेले आहेत। एका भांड्यात काढून घेऊया। यातलं काही नसेल तरी ते तुम्ही स्किप करू शकता। आता यामध्ये मी पनीर घालणार आहे। पनीर हे सुद्धा ऑप्शनल आहे। हे घरी बनवलेलं पनीर आहे। थोडंसं असं हातानेच मॅश करून घ्यायचं आहे। पनीर सगळ्यांना आवडतं त्यामुळे घातलं तर चांगलं। आता यामध्ये आपण घालणार आहोत रेड चिली फ्लेक्स, हे ओरिगॅनो आहे, ब्लॅक पेपर पावडर, थोडासा चाट मसाला, चवीपुरतं मीठ टेस्ट करूनच घालायचं आहे कारण चाट मसाल्यामध्ये सुद्धा मीठ असतं। आणि आता हे फ्रेश क्रीम घालणार आहोत। आता हे सगळं मिक्स करून घेऊया। हे बघा, आपलं सँडविचचं स्टफिंग तयार आहे। इथे तुम्ही मीठ चेक करायचं आहे, कमी जास्त असेल तर ते ॲडजस्ट करायचं आहे। आता इथे मी ब्रेड स्लाइसेस घेतलेले आहेत, यावर आपण हे स्टफिंग घालायचे। यामध्ये एक काळजी घ्यायची, टोमॅटो आणि काकडीमधल्या बिया काढून टाकायच्या, नाहीतर मग त्याला पाणी सुटतं आणि मग ब्रेड अगदी सॉगी होतो, म्हणून बिया काढून घ्यायचे। ही अशी सँडविचेस आपण आधी तयार करून घेऊया। हे बघा, आपण आता 3 सँडविचेस तयार करून घेतल्यात। आता आपण याला टोस्ट करायचं। आता इथे मी पॅन ठेवला आहे, तापत गरम झालेला आहे। आता या सँडविचला एका बाजूला आपण बटर लावून घ्यायचं आहे आणि ती बाजू आपण पॅनवर ठेवायची। आता दुसऱ्या बाजूने सुद्धा याला बटर लावून घ्यायचं। हे तुम्ही सँडविच मेकरमध्ये सुद्धा करू शकता। एका बाजूने छान असं झालेलं आहे, असं गुलाबी, अगदी पटकन होतात ही सँडविच। तुम्ही ट्राय करून बघा। तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका। झालेलं आहे। दुसऱ्या बाजूने सुद्धा अशी सगळी सँडविच करून घेऊया। अगदी फास्ट आणि बेस्ट असा हा ऑप्शन आहे ब्रेकफास्टसाठी। तुम्ही नक्की करून बघा। हे आता आपण कट करूया। कुठल्याही शेपमध्ये तुम्ही करू शकता। हे बघा, आपलं फ्रेश क्रीम सँडविच तयार आहे। एकदम टेस्टी आहे, तुम्ही नक्की करून बघा। यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीच्या वेगवेगळ्या वेजीज ॲड करू शकता किंवा स्किप करू शकता, ह्यातलं काही नसेल तर। पण अतिशय टेस्टी अँड बेस्ट ऑप्शन फॉर ब्रेकफास्ट। थँक्यू।